सगळं चेक करून टाका. कॉलर वगैरे जास्त मळली असेल जास्त ती घासून टाकावं लागेल तुम्हाला. टाकताना एक एक कपडा चार बाजूला सारखा पडला पाहिजे. एकदम बकेट खाली करायचं नाही. डिटर्जंट इथं टाकायचं. तुम्ही जेवढं बाहेर टाकताय तेवढंच, म्हणजे 1 कप 2 कप जेवढं बाहेर टाकताय तेवढंच टाकायचं. किंवा नीळ वगैरे देत असाल तुम्ही तर इथं येईल. नंतर हा लावून घ्यायचा, नळ चालू करायचं, बटन चालू करायचं, दरवाजा लावून घ्यायचा. दरवाजा लावला उघडला तर मशीन जागेवर स्टॉप होती. त्यासाठी अगोदर कपडे वगैरे टाकून लावून घ्यायचा. त्यानंतर पॉवर ऑन करायचं. पॉवर ऑन केला तुम्ही तिथं 1 आलाय. 1 म्हणजे नॉर्मल त्याच्यासमोर. त्याच्यानंतर तुम्हाला बदलायचं आहे. फेवरेट कपडे तुमचे तर 2 वरती येईल. प्रोग्रामनुसार बटन असं चेंज होतात. 3 नंबरला 1 वॉश, म्हणजे खूप सारे कपडे पण कमी मिळाले ते. 4 नंबरला क्विक, म्हणजे लवकर धुवायचेत. 5 नंबरला सोक, भिजवायचे कपडे फक्त. त्यानंतर डेलिकेटचे कपडे तुमचे, म्हणजे सिल्की साड्या वगैरे असतात, टिकल्याच्या साड्या. 8-7 मध्ये जीन्स, आतमध्ये बेडशीट. 9 मध्ये तुमचं वॉटर रियूज, म्हणजे त्याच्यामध्ये फक्त कपडेच फक्त हा फंक्शन होतो. वॉश आणि रिन्स, स्पिन होत नाही. वॉश आणि रिन्स म्हणजे धुतले जातात, खंकळे जातात. हिसळून सुकवले जात नाहीत. तर टप हायजेनिक, म्हणजे तुमचं 50 वॉश झाले तुमचे. 50 वेळा मशीन यूज झाला तर हे फंक्शन लावायचं आहे. त्याच्यामध्ये ड्रम क्लीन म्हणून पावडर भेटते, ती टाकायची. आणि फक्त कोणतं फंक्शन लावायचं 50 वेळा झाल्यानंतर? म्हणजे साधारण 3 महिन्यातून एकदा. टब हायजीन लावायचं, टब धुण्यासाठी. तो आणि स्टार्ट करायचं शेवटी. आणि त्यात काय टाकायचं? त्याच्यामध्ये ड्रम क्लीन म्हणून पावडर भेटते मशीन वॉश करण्यासाठी. मशीन कशा टाकायची? याच्यातच टाकायची ना? नाही, त्याच्यामध्ये टाकून द्यायचं. हा प्रोग्राम घ्यायचा आणि मशीन आपण म्हणजे जिथं पावडर टाकतो तिथं आणि स्टार्ट करायची इथून. त्याच्यानंतर स्वीटचे डाळ हे असतात. तुम्ही काहीतरी गोड खाल्ले, ते डाग पडले तर ते 11 नंबरला. आणि 12 नंबरला सॉस वगैरे असतो तुमचा. सॉसचे वगैरे असं असतील. आता तुम्ही हे झालंय, हे रेग्युलर झालंय. ऑन केलं प्रोग्रामने, जो फंक्शन तो सेट केला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला स्टार्ट करायचंय शेवटी. आणि आपल्याला समजा 1 नंबर, आता 7 नंबर आहे, 7 नंबरवरून डायरेक्ट येते का स्टेप बाय स्टेप? तुम्हाला इथून पॉवर ऑफ करायचा, ऑन करायचा, मग 1 नंबरला सुकवण्यासाठी. म्हणजे आपोआप आता 1 मध्ये पण सुकवलं जातं ना? हा, त्याच्यामध्ये भिजवणे, धुणे, खंगाळणे, सुकवणे सगळं होणार. फक्त कोणत्याच नाही होत. तुमचं 9 मध्ये ते कपडे त्यानुसार. कपड्याचे प्रकार, म्हणजे तुमचं शटर आहे तुमचे संपला, परत स्पिन चालू होणार. आता मशीनने 37 मिनिटं टाइम घेतलाय. 37 मिनिटं कपडे भिजवणे, धुणे, खंगाळणे आणि सुकवण्याचं आहे. हे मशीन 3 वेळेस पाणी घेणार आहे. तर पाणी घ्यायचं टायमिंग 37 मिनिटामध्ये प्लस 1. पाणी आता सध्या बाहेर नाही जाईल. आता त्याला म्हटलं बाहेर जायचं. नाही, तिथं ओलं म्हणून म्हणलं तर पाईप बसवायचं. तो टायमिंग 37 आलं, 50 आलं, 1 तास 10 मिनिटं आलं. कपड्याच्या वजनावरती टायमिंग घेणार आहे मशीन. टाइम कसं सेट करायचा? तुम्ही सेट नाही करायचं, ऑटो सेट. कपड्याच्या वजनावर पाण्याची लेवल ऑटो सेट, म्हणजे आपल्या कपड्याच्या वजनावरती. पण तुम्हाला जर इथून वॉटर लेवल सेट करायची असेल तर ती पण करू शकता, पण करण्याची गरज नाही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त स्पिन करायचे, फक्त सुकवायचे, फक्त धुवायचे, फक्त खंगाळायचे, ते पण फंक्शन. साधारण आता पॉवर ऑफ केलाय, आता रेग्युलर ऑन आहे. तुम्हाला फक्त त्याच्यामध्ये कपडे वॉश करायचे, फक्त वॉश होणार, रिन्स ड्राय होणार नाही, काहीच होणार नाही. फक्त धुवून निघतील, पाणी तसंच राहील. पाणी सोडून द्यायचं, परत स्पिनला घ्यावं लागेल. पॉवर केलं, वॉश वरती आपलं त्यानंतर स्टार्ट. मशीन खाली गेलं पाणी, मशीन खाली आलं पाणी चालू चालू. मशीन खाली, मशीन तिकडे घरामध्ये पाणी गेलं. ते घरात जाऊ द्या, घराचं काही नाही, ते आम्ही पुसू. इथं मशीनीला काही नाही. तिथं पाईप बाहेर लावतो, पाईप. बरं, दुसरा लावा लागला. हा आत्ताच लागतो. अजून तिकडे लाव, तिकडे पोचन इकडे पाणी खाली चालले.
म्हणजे फक्त